जाणून घ्या पॅसिव्ह इन्कमचे 7 नवीन सोर्सेस। स्नेहलनीती हा चॅनल सबस्क्राइब करा, त्या समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस 10 पटीने वाढवा, तेही अगदी फ्री। नमस्कार, मी तुमचा बिझनेस कोच स्नेहल। आतामध्ये महाराष्ट्रात 4 लाख उद्योजकांना मी ट्रेनिंग कोचिंगच्या माध्यमातून ट्रेन करण्याचं काम करतोय आणि माझ्या व्हिडिओजमधून नेहमीच लोकांना तर उद्योजकांना प्रेरित करण्याचा प्रयत्न करत असतो। तर आजचा आपला जो टॉपिक आहे तो आहे पॅसिव्ह इन्कम आणि त्या सोर्सेसबद्दल आपण माहिती घेणार आहोत। तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की पॅसिव्ह इन्कम म्हणजे आहे तरी काय? तर ॲडिशनल काम करण्याची गरज न भासता जे इन्कम मिळवलं जातं ते पॅसिव्ह इन्कम असतं। म्हणजेच जसं ॲक्टिव्ह इन्कममध्ये आपण 8 तास काम करून त्याचे पैसे घेतो, तसं पॅसिव्ह इन्कममध्ये तसं नसतं आणि उद्योजक जास्तीत जास्त पॅसिव्ह इन्कम मिळवण्यावर भर देत असतात। इन्व्हेस्टमेंट हे एक पॅसिव्ह इन्कमचं उदाहरणच आहे। जेव्हा एखादा इन्व्हेस्टर शेअर्समध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो तेव्हा त्या शेअरची किंमत वाढवण्यासाठी तो काहीच करत नाही, म्हणजे तो काही काम करत नाही आणि फक्त योग्य शेअर निवडण्याचं काम मात्र करत असतो आणि त्यामध्ये पैसे इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्याला किंमत वाढत जाते आणि त्यावेळेला त्याला ते पॅसिव्ह इन्कम असतं। उद्योजक मित्रांनो, जर आजकाल आपल्याला नवीन काही शिकायचं असेल तर एक वेगळाच ट्रेंड आजकाल पाहायला मिळतो। इन्स्टिट्यूट, क्लासरूम टीचिंग हे आता कधीच मागे पडलं आहे आणि आजकाल एक नवीनच ट्रेंड आला आहे, तो म्हणजेच ऑनलाईन, त्याचबरोबर इंटरनेट टेक्नॉलॉजीचा। 10x MBA ॲप हा भारतातील सगळ्यात स्वस्त उद्योजकता प्रशिक्षण अभ्यासक्रम आहे आणि या ॲपद्वारे तुम्ही बिझनेसचे धडे अगदी मराठीतून गिरवू शकता आणि घराघरातूनही गिरवू शकता। त्याचबरोबर तुम्ही ॲपद्वारे माझे लाईव्ह सेशनसुद्धा अटेंड करू शकाल, तेही तुमच्या घरातून, कधी, केव्हाही आणि कुठूनही। स्नेहलनीतीचं 10x MBA ॲप आजच डाउनलोड करा किंवा या क्रमांकावर संपर्क साधा आणि आजच तुमचा बिझनेस वाढवायला सुरुवात करा। या पॅसिव्ह इन्कमचे 7 सोर्सेस आहेत। चला तर बघूया त्या सोर्सेसबद्दल। सो पॅसिव्ह इन्कममध्ये रिअल इस्टेटचा रेंट हा जो प्रकार आहे हा येतो। तर रेंट म्हणजे काय? तर रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक ही सर्वात सुरक्षित गुंतवणूक मानली जाते। रिअल इस्टेट हा गुंतवणुकीचा एक चांगला पर्याय म्हणून सुद्धा लोकांसमोर आलेला आहे। या पर्यायाला अत्याधुनिक आणि खात्रीशीर परताव्याचा पर्याय म्हटल्यास वावगं ठरणार नाही। तर रिअल इस्टेट खरेदी करून किंवा त्यामध्ये गुंतवणूक करून जागा आपल्याला रेंटवर देता येते। हा प्रकार पॅसिव्ह इन्कममध्ये सर्वात महत्त्वाचा मानला जातो, कारण असं केल्याने रेंटमधून आपल्याला कोणतीही मेहनत न करता नफा कमवता येतो। 2. रिअल इस्टेट ॲप्रिसिएशन। रिअल इस्टेट ॲप्रिसिएशन म्हणजेच काही कालावधीत मालमत्तेचं मूल्य वाढणं। कमी किमतीत असणाऱ्या किंवा योग्य ठिकाण शोधून त्यानुसार रिअल इस्टेट विकत घेतलं असता कालांतराने त्याची किंमत वाढत जाते आणि त्यामध्ये सुद्धा नफा मिळू शकतो। म्हणजेच विकत घेतलेली जमीन त्याची किंमत वाढल्यानंतर आपल्याला विकता येते आणि ती एक पॅसिव्ह इन्कम म्हणून सुद्धा आपल्या हातात येते। स्टॉक मार्केटमधील डिव्हिडंड्स, कॅश पेमेंट न करता जे पेमेंट ॲडिशनल शेअर्सच्या माध्यमातून केले जातात त्याला स्टॉक डिव्हिडंड्सचं म्हणतात। जर कंपनीकडे इन हँड कॅशची कमतरता असेल तर कंपनी त्याच्या शेअर होल्डर्सना अशा प्रकारे ॲडिशनल शेअर्स देतात। हे शेअर्स विकल्यावर आपल्याला पुष्कळ नफा होऊ शकतो। शेअर्सच्या किमतीत वाढ, अमुक कंपनीचे शेअर्स घेऊन किंवा शेअर्समध्ये गुंतवणूक करून त्यामार्फत सुद्धा पॅसिव्ह इन्कम कमवता येतं। शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक जरी रिस्की असली तरी तेवढाच फायदा देण्यास सुद्धा ठरू शकते। आपल्या सर्वांना माहीतच आहे की शेअर मार्केटमध्ये किमती कमी जास्त होत असतात। मार्केट रिसर्च करून व शेअर मार्केटचा योग्य अनुभव घेऊन त्यामध्ये जर गुंतवणूक केली असता योग्य नफा म्हणजेच पॅसिव्ह इन्कम आपल्याला सहज मिळू शकतं। बिझनेस रॉयल्टीज। बिझनेस रॉयल्टी म्हणजे एका पार्टीने दुसऱ्या पार्टीला दिलेली कशी रक्कम की ज्यात त्याच्या चालू बिझनेसचा परतावा किंवा फ्रँचायझी विकत घेतली जाते। आपल्याकडे जर एखादा चालू बिझनेस असेल आणि तो चांगल्या रीतीने चालत असेल त्याची फ्रँचायझी घेण्यासाठी अनेक जण इंटरेस्टसुद्धा दाखवतात। फ्रँचायझी विकून आपण एक प्रकारे अधिकाधिक नफा मिळवू शकतो। याची अनेक उदाहरणंसुद्धा आपल्याकडे आहेत। मॅकडोनल्ड्स, स्टारबक्स, CCD, पिझ्झा हट, डॉमिनोज इत्यादी बिझनेसमध्ये त्यांच्या फ्रँचायझीला जगभरातून मागणी आहे आणि यामधून मिळणारे इन्कम म्हणजे सुद्धा एक पॅसिव्ह इन्कमसुद्धा बोललं जातं। बिझनेसच्या किमतीत वाढ, कोणत्याही लघु किंवा मध्यम उद्योजकाच्या बिझनेसच्या नफामध्ये झालेली अचानक वाढ हा सुद्धा एक पॅसिव्ह इन्कमचा एक भाग होऊ शकतो। शक्यतो आपण बिझनेसमध्ये आपल्या शक्यतेनुसार नफा गृहीत ठरतो, पण कधी कधी बिझनेसमध्ये आपल्या कल्पनेपेक्षा जास्त नफा मिळतो, तेव्हा नफाला आपण पॅसिव्ह इन्कम म्हणू शकतो। बिझनेसमधील इंटरेस्ट पेमेंट, आपल्याला आपल्या नफा कमवणाऱ्या बिझनेसमधून कोणाला काही रक्कम कर्जात्मक स्वरूपात दिली की त्यावर इंटरेस्ट आकारला जातो। हा इंटरेस्ट भक्कम स्वरूपाचा असतो, त्यामुळे मिळालेला इंटरेस्ट हा सुद्धा पॅसिव्ह इन्कम आहे हे आपल्याला म्हणता येईल। तर आज आपण पॅसिव्ह इन्कमबद्दल बरीचशी माहिती बघितली। पॅसिव्ह इन्कमचे 7 सोर्सेससुद्धा जाणून घेतले। या सोर्सेसमधून आपल्याला नक्कीच फायदा कमवता येईल, तेव्हा तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं पॅसिव्ह इन्कम कमवा आणि जास्तीत जास्त नफा मिळवा। जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा। त्यासोबत स्नेहलनीती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। आमचे व्हिडिओ असेच बघत राहा। जय हिंद, जय महाराष्ट्र।